की आपला विषय आपण व्यक्त करावा. ओमकार पाटील सर, प्लीज. नमस्कार. सरांनी माझी ओळख करून दिलेलीच आहे. सर्वप्रथम आपला देश ज्या महाभयंकर कोरोना संकटातून जातोय त्यातून आपण लवकरच बरे होऊन आपला देश येत्या काही महिन्यात किंवा थोड्या दिवसात कोरोनामुक्त होईल अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. आजचा माझा विषय सामाजिक भान व आजचा तरुण. खर तर मी माझा एक अनुभव शेअर करेन या प्रसंगी. सर, आवाज येतोय ना? हो, ते येतोय. बोला बोला. बरोबर आहे. आज माझं वय 20 आहे, पण सामाजिक सेवेबद्दल किंवा समाजसेवेबद्दल माझ्या मनात अगदी लहानपणापासूनच, म्हणजे अगदी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे वयाच्या 12व्या-13व्या वर्षापासून, म्हणजे अगदी 6वीला असताना खूप प्रमाणात अशी मला ओढ लागली समाजसेवेची. आणि या समाजसेवेसाठी म्हणजे समाजसेवा हा शब्द देखील माहित नव्हता. आवाज दिला. ओमकार सर, जरासं तुमच्या माईकचा जो व्हॉइस जिथून जातोय तो जरा वरती घ्या. हॅलो. हा, ओके, बोला. हॅलो. हा, बोला. बी कंटिन्यू. हॅलो. हा, बोला. अगदी समाजसेवा या शब्दाचा अर्थ देखील माहित नव्हता. नकळत सगळ्या गोष्टी घडत गेल्या. पण माझ्या वयाच्या 12व्या वर्षी मी बालविर गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली. आमचे क्लासमेट बॉईज असतील सगळ्यांना एकत्र करून मंडळाची स्थापना केली. त्या मंडळाच्या माध्यमातून समाजसेवेचा संदेश दिला. निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, याच्या माध्यमातून मी माझं मत मांडत गेलो. यातून वाचनाची आवड निर्माण झाली. अनेक सामाजिक कामात मी पुढाकार घेत गेलो आणि लहानपणापासून कामाची ओढ लागत गेली. पण एवढ्यावर मला थांबायचं, त्यात समाजसेवेचं व्रत घेऊन आलेल्या आमच्या हृदय फाउंडेशनचं माझ्यासारख्या तरुणाला एक हक्काचं व्यासपीठ सर आणि आमच्या पूर्ण हृदय फाउंडेशनच्या मेंबरांनी मिळवून दिलं. अर्थात खऱ्या सामाजिक चळवळीला सुरुवात ही आमच्या हृदय फाउंडेशननं करून दिल्याने एक हक्काचं व्यासपीठ माझ्यासारख्या कुठला मार्ग त्यासाठी अवलंबावा हे आज त्यांना कळत नाहीये. त्या सर्व युवकांना व आज आपण जे कोणी आहेत, आपले मित्र असतील, बंधू असतील, भगिनी असतील, सर्वांना एक विनंती आहे की आमच्या फाउंडेशन सोबत तुम्ही सहभाग नोंदवा. तुमचा वेळ, नुसता आर्थिक मांडणी किंवा आर्थिक सहकार्य नको, फक्त तुमचा वेळ जरी दिला तरी आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. खूप काही बोलायचं आहे पण वेळ कमी पडतोय. आणि एक शेवटचं आवाहन करतोय की हृदय फाउंडेशनच्या आमच्या या सामाजिक चळवळीत तुम्ही सहभागी व्हा. आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आम्ही सर्व संपूर्ण हृदय फाउंडेशनचे मी आभार मानतो आणि मी थांबतो.